गवला होता. सुपरमॅन तिथे तैनात होता आणि त्याच्या माध्यमातून नक्कीच तिथे डाईव्ह घातली गेली आणि संघासाठी आपल्या 4 धावा रोखले गेले असेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल पहिल्या षटकाच्या अखेरीस 9 धावा. सर्व लाईनमॅनांना विनंती असेल की आपण सुद्धा इथे लक्ष द्यायचं असेल. सर्व लाईनमॅनांना विनंती आहे की आपण आपली कामगिरी ते चोख बजवायची असेल. इथे कोणत्याही निर्णयामध्ये फेरबदल करावा लागणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची असेल. यावेळेला पाहूया कशा प्रकारे ते मारा केला जाईल. नवीन गोलंदाज असेल लॅबो. यावेळेला सुरेख चेंडू होता. फलंदाज आपण पाहत होतो मोहीन काझी, मॅन फ्रॉम रत्नागिरी कडून बिलॉंग करणारा हा फलंदाज, ऑलराऊंडर ओळखला जाणारा रत्नागिरीचा सुपरस्टार मोहीन काझी आपण पाहतोय. गोलंदाजी मार्करून लॅबो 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 इथे लॅबोने दाखवले कमाल. लॅबोचा वार झालाय मोठा आणि यावेळेला मोहीन काझी बॅक टू द पवेलियन. लॅबो का तीर वार करे गंभीर. इथे वार केलाय, वार चढवलाय आणि ते मात्र मोहीन काझी जर क्या मोठ्या फलंदाजाला इथे तंबू मध्ये परतवलाय. नवीन बॅटर मैदानामध्ये आपण पाहतोय गिरीश आलाय. नक्कीच आपल्यातून गोलंदाजी आपण पाहतोय लॅबो याच्या माध्यमातून सुंदर खेळी केली जाते. कल्याणचा सुपरस्टार, कल्याणचा सितारा यावेळेला लॅबो मैदानामध्ये आपण पाहतोय. परंतु गिरीश आलाय नवीन बॅटर मैदानामध्ये. राईट हँडेड बॅटर असेल. सुंदर फटका खेळायचा केला होता विचार, परंतु फटका फसलाय आणि गिरीश मुकलाय. परंतु यावेळेला सुंदर पंच असेल. चेंडू किती धावांसाठी ट्राय केला जाईल पाहूया. याच फटका सजवला होता. सुरेख क्षेत्ररक्षण आपल्या संघासाठी नक्कीच 2 धावा रोखले गेले असतील ते क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून. अजून या षटकामधले तब्बल 2 चेंडूंचा खेळ खेळायचा असेल. 2 चेंडूंचा इथे कशा प्रकारे मारा केला जाईल. पंचांचा सिग्नल येईल इथे. व्हाईट बॉल अतिरिक्त धावांमध्ये भर पडली जाते. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 10 आपल्याला पाहायला गावत असेल. यावरचा चेंडू सुरेख फटका असेल. नक्कीच 2 धावा वसूल केले असतील या चेंडूवरती. या 2 धावांनी धावसंख्येमध्ये भर पडली जाईल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 12 धावा, 12 रन्स आपल्याला पाहायला गावत असतील. आणि नक्कीच आपल्यातून गोलंदाजी लॅबोच्या माध्यमातून इथे फेकली जाते. आपल्यातून फटकेबाजी, आपल्यातून गोलंदाजी दोन्ही संघ इथे करताना पाहायला गावतात. सुंदर पंच करायचा केला होता विचार. बॅटची कडा लागली. पॉइंटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झालाय. एकच धाव इथे जोडली जाईल. एका धावेने धावफलक बदलते. धावफलक जम्प होते आणि पोहोचते तब्बल 13 या धावसंख्येवरती. एकावरती 13. नवीन गोलंदाज आपण पाहतोय आशिक आलाय. पाहूया आशिकच्या माध्यमातून कोणती कामगिरी केली जाईल का. आशिक गोलंदाजी मार्कून तयार. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 13 धावा आपण पाहत होतो. तिसरे षटक प्रगतीपथावरती चालू. या वेळेला पंचांचा सिग्नल काय येतोय पाहूया. पंचांचा सिग्नल पाहूया किती धावांसाठी येतो. येस इथे एकच धावा जुळली जाईल. मला वाटतं एका धावेने इथे मात्र समाधानी व्हावं लागेल. येस इथे डिक्लेअर दिला जातोय पंचांच्या माध्यमातून. सुंदर खेळी गोलंदाजी मार्कून तयार असेल. यावेळेला आपण पाहतोय आशिक याचा पुढचा चेंडू सुंदर पंच केलाय बॅकयार्डच्या दिशेने. नक्कीच एकच धाव इथे खेचून आणणारा फटका. लेखटचा मारा करायचा केला होता विचार. सुसाट भन्नाट वेगाने गोलंदाजी करताना पाहायला गावतो तो आशिक. फिरकीचा जादूगार नक्कीच कुडली गावचा सुपुत्र आपण पाहतोय गोलंदाजी मार करून. हीच खासियत आहे त्याची. नक्कीच लेखट त्याचा अप्रतिम बसतो. आणि यावेळेला सुंदर खेळी करायचा केला होता विचार. सुंदर फटका सजवायचा होता विचार, परंतु फलंदाज फसला असेल. यावेळेला अफलातीन तिथे मात्र गोलंदाजी पाहायला भेटते ती आशिक याच्या माध्यमातून. आणि यावेळेला नक्कीच 4 धावा. सुंदर फटका असेल. सुंदर प्रहार केला जातोय. 4 धावा वसूल करणारा हा फटका फलंदाज शुभम लोखंडे याच्या माध्यमातून. एक हाय व्होल्टेज सामना आपण पाहतोय. झुंजार जांबारी बनाम हनुमान कुडली संघ. दोन्ही संघ इथे बलाढ्य असतील. दोन्ही संघांमध्ये
बलाढ्य असे प्लेयर आपल्याला पाहायला गवतात. याही वेळेला सुंदर फटका कटवायचा केला होता. विचार क्षेत्ररक्षक असेल तिथे तैनात आणि रोखला जातो. चेंडूला कोणतीही संधी देत नसेल तो फलंदाजांना इथे प्रहार करण्याची, तो म्हणजे फलंदाज. फलंदाज थोडस इथे कमी पडताना पाहायला गवत असेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती स्थिर आपल्याला पाहायला गवते ती मात्र 20 2 0 20 धावा. ऋतिक आहे ना. नवीन गोलंदाज आपण पाहतोय ऋतिकाला यावेळेला गोलंदाजी मार्कून तयार. वैतिकोड्यातलं पहिल्या संघाच्या वतीनं चौथं षटक 5चा ओव्हर द राईट राऊंड विकेट बाहेर करेल. स्ट्राईक एंडला गिरीश तयार. गिरीश साठी पुढचा चेंडू नक्कीच सुंदर फटका खेळायचा केला होता विचार, परंतु कोणताही धाव नसेल या चेंडूवरती. येतो इथे डॉट बॉल. डॉट बॉल पाहायला गवतोय अफलातून. तिथे मात्र गोलंदाजी पाहायला भेटते ऋतिक याच्या माध्यमातून. यानंतरचा होणारा सामना झुंजार जांभारी बनाम रॉनिश फायटर्स. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की आपण थोड्या वेळानंतर कॉम्बॉक्स मध्ये यायचं असेल. यावेळेला सुंदर फटका सजवायचा केला होता विचार. बॅटची कडा लागली होती 2 धाव्यांसाठी. इथे मात्र चेंडू ट्रॅव्हल झाले. या 2 धाव्यांनी धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या स्कोर कार्ड मध्ये आपण पाहतोय तब्बल 22 धावा 22 रन्स. दोन रन 2 ना. ही 2 धावा जोडली जातील. नक्कीच एक हाय व्होल्टेज सामना आपण पाहतोय. झुंजार जांभारी बनाम हनुमान कुडली संघ. यावेळेला पुढचा चेंडू मारा करील ऋतिक याचा. स्ट्राईक एंडला शुभम लोखंडेने दाखवला इथे नक्कीच मोठा प्रहार. अफलातून फटकेबाजी, अफलातून प्रहार केले जातात ते मात्र लोखंडे याच्या बॅट मधून. आणि नक्कीच राईट हँडेड बॅटर आपण पाहतो चेंबूरचा हा सितारा यावेळेला. आणि या पुढचा चेंडू 50चा सिग्नल येईल इथे व्हाईट बॉल. अतिरिक्त धावांची भर पडली जाते. इंटरनॅशनल नियम क्रमांक 22 इथे बोलला जातो. अतिरिक्त धावांनी भर. धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 27 धावा 27 रन्स. यावेळेला सुंदर फटका खेळायचा केला होता विचार. असफल ठरताना पाहायला गवतोय तो मात्र फलंदाज शुभम लोखंडे. कोणतीही संधी देत नसेल तो फलंदाजाला. यावेळेला गोलंदाज तो म्हणजे ऋतिक. आणि हीच खासियत आहे ऋतिक याची. अफलातून गोलंदाजी नक्कीच रत्नागिरी जिल्ह्यातील सुपरस्टार आपण पाहतोय ऋतिक. यावेळेला सुंदर फटका खेळला होता. मिसफील्ड झाली असेल तितक्यामध्ये चिताच्या चपल्याने जॅगवारच्या वेगाने एकच धावे ते जोडली जाईल. एका धाव्याने धावसंख्येमध्ये भर पडली जाते. धावसंख्या 29 या अंकावरती पोहोचताना पाहायला गावते. 29 रन्स. यावेळेला चौथं षटक प्रगत पथावरती. ऋतिक गोलंदाजी मार्कडून तयार. स्ट्राईक एंडला आलाय गिरीश दाखवणार का दमकम. सुंदर फटका खेळायचा होता. बॅट आणि बॉलचा कोणताही हलकासा संपर्क पाहायला गावला. आणि नक्कीच इथे येतोय डॉट बॉल. अजूनही अंतिम षटकाचा खेळ शेष असेल. अंतिम षटकाचा कशा प्रकारे ते समाचार घेतला जाईल. नक्कीच जर पाहायला गेले तर एक हाय व्होल्टेज सामना होता, परंतु थोडंसं इथे कमी पडताना पाहायला गावतात ते फलंदाज. ते दमखम दाखवावं लागेल. फलंदाजी ते सुंदर करावी लागेल. जर मॅच मध्ये ते ऑन राहायचं असेल ते फलंदाजी करणं गरजेचं असेल. ती फलंदाजी आज मला वाटतं थोडीशी कमी पडताना पाहायला गावते ती झुंजार जांभारी संघाच्या माध्यमातून. नवीन गोलंदाज आपण पाहतोय वैयक्तिक कोट्यातलं दुसरं आणि संघाच्या वतीनं अंतिम षटक आशिक आलाय. आशिकने दाखवलाय पहिल्या चेंडूवरती शुभम लोखंडे इथे फायर झालाय आणि 4 धावा खेचून आणणारा फटका शुभमच्या माध्यमातून पाहायला गावलाय. आणि याही वेळेला हेलिकॉप्टर उडवलाय, परंतु हेलिकॉप्टर काय उडत नसतो. हेलिकॉप्टरचा मला वाटतं पेट्रोल संपलाय आणि त्या प्रकाराचा चेंडू इथे पाहायला गावला आणि आला असेल इथे डॉट बॉल. पंचांचा सिग्नल काय येतोय पाहूया. येस इथे नक्कीच नो बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून घोषित केला जातो. अतिरिक्त धावांची इथे मात्र भर पडली जाईल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 34 धावा. आणि या पुढचा चेंडू वेगवान फटका होता. फील्ड केला जातोय चेंडूला.
पुन्हा एकदा पंचांचा डिसिजन येईल इथे नो बॉल. अतिरिक्त धावांची वाढ केली जाते. अतिरिक्त धावांची आतिषबाजी पाहायला भेटते ते आशिक्याच्या माध्यमातून. या वेळेला आत्महत्या केली आहे, क्रिकेट मधली आत्महत्या. शुभम लोखंडे बॅक टू द पवेलियन. डगआउट मध्ये परतलाय. फटका सजवला होता. क्रिकेट मधली आत्महत्या पाहायला गावली आणि त्यानंतर नक्कीच डगआउट मध्ये परतला शुभम लोखंडे. किती बोला अजून या षटकामधल्या तब्बल 2 चेंडूचा खेळशेष. 2 चेंडूचा कशा प्रकारे ते मारा केला जाईल पाहूया. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 35 धावा. वेगवान फटका आहे. लाजवाब टायमिंग आहे. संकल्प आलाय बॅटिंग मार्क करून. संकल्पने केला प्रहार. चेंडू गेला सरळ सीमा पार. धावा मिळाले 4. नक्की झुंजार प्रीमियर लीग चौकार पाहायला गेला. आशिक वरती चढवला जातोय मोठा हल्ला संकल्पच्या माध्यमातून. परंतु यावेळेला पंचांचा सिग्नल येईल इथे. व्हाईट बॉल. अतिरिक्त धावांमध्ये भर पडली जाते. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 40 या अंकावरती पोहोचते. यावेळेला दांडी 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 गोल. विकेटचं पतन आहे. षटक क्रमांक अंतिम इथे समाप्त. हा नंबरच्या शेवटच्या चेंडूवरती संकल्प बॅक टू द पवेलियन बॅकफुट वरती आला होता, परंतु यावेळेला दांडी गोल झाली असेल संकल्प याची. आणि षटक क्रमांक मला वाटते इथे अंतिम समाप्त. पहिल्या इनिंगच्या पारीच्या अखेरीच धावसंख्या स्कोर कार्ड वरती हनुमान कुडली संघाला करायची असेल ती यावेळेला 41 धावांचं टार्गेट. आणि झुंजार जांभारी संघाने नक्कीच 40 धावा इथे केले होते आणि 41 धावांचं उद्दिष्ट यावेळेला हनुमान कुडली संघासमोर ठेवलाय. कशा प्रकारे उद्दिष्ट इथे पार पडला जाईल पाहूया. दरम्यान मॅच बोलूया. मॅच इथे ऑन होते. गोलंदाजी मार्कून आपण पाहतोय मोहीन आला असेल वैयक्तिक वाटतला पहिल्या संघाच्या वतीने. पहिलं षटक मारा करेल स्ट्राइक एंड वरती. ऋतिक तयार. वेगवान गतीचा ऍक्शन बॉलर आपण पाहतोय. पहिला चेंडू नक्कीच निर्धाव चेंडू पाहायला गवलाय. अचूक टप्पा, अचूक लेंथ लाईन रिदम तिथे पाहायला गेली मोहीनच्या माध्यमातून. याही वेळेला सुरेख चेंडू आहे. अफलातून गोलंदाजी, अफलातून डिलिव्हरी केली जाते. फलंदाजाला काय चेंडू समजत नसेल यावेळेला. आणि नक्कीच हीच खासियत आहे रत्नागिरीतल्या सुपरस्टार मोहीन याची. प्रत्येक चेंडूचा अचूक पुरेपूर मारा केला जातो आणि अचूक टप्पा त्याच्या माध्यमातून पाहायला गावतो. परंतु यावेळेला कमी पडलाय. यस इथे आलाय नो बॉल. अतिरिक्त धावांची भर पडली जाईल. धावसंख्येमध्ये एकाने वाढ. संघाचा श्री गणेशा एका धाब्याने होताना पाहायला गावते. ऋतिक स्ट्राइक एंड वरती सुरेख चेंडू पाहायला गावलाय. अफलातून चेंडू होता.
चला पुन्हा एकदा मॅच ऑन होते इथे. मुहीन काझी गोलंदाजी मार्कून तयार. यावेळेला सुंदर फटका सजवलाय. क्षेत्ररक्षक असेल तेथे तैनात. गिरीश तैनात होता. फील्ड केला गेला असेल चेंडूला. अजून या षटकामधले तब्बल 2 चेंडूचा खेळ शेष असेल. 2 चेंडूचा कशा प्रकारे मारा केला जाईल. ऋतिक स्ट्राईक एंड वरती फटका सजवलाय. पुन्हा एकदा मिल गया मौका तो जडा लिया चौका. मिलेंगे 4 तो बेडा होगा पार. ते बेडा केलाय पार. नक्कीच 4 धावा आपल्याला पाहायला गावतात. अफलातून फलंदाजी यावेळेला पाहायला गावेल ऋतिक याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा मिलेंगे 4 तो बेडा होगा पार. मुहीनचा बेडा केला पार आणि नक्कीच धावा मिळाले 4. झुंजार प्रीमियर लीगचा नक्कीच खणखणीत चौकार आलाय. धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 10-10 रन्स आपण पाहतोय पहिल्या षटकाच्या अखेरीस. 41 धावांचा पाठलाग करायचा असेल. 41 धावांचं कशा प्रकारे ते पाठलाग केला जाईल पाहूया. यावेळेला पुढचा चेंडू पंचांचा डिसिजन येईल इथे. व्हाईट बॉल. अतिरिक्त धावांची भर. धावसंख्या स्कोर कार्ड वरती पाहायला गेलं तर 11 आपण पाहतोय. याही वेळेला पुढचा चेंडू नक्कीच व्हाईट बॉल घोषित केले जातात पंचांच्या माध्यमातून. पंच दंडित करताना पाहायला गावतात. या वेळेला मिसफील्ड झाली आहे. दमखम दाखवायचा केला होता प्रयत्न. 2 धावा वसूल केले जातील. या 2 धावाने स्कोर कार्ड मध्ये वाढ पडली जाते. स्कोर कार्ड जम्प होते आणि पोचते तब्बल आता 16 या धावसंख्येवरती. 16 आता बघा कोणाच्या पोटामध्ये येतो गोळा. धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 16 रन्स. आणि यावेळेला पुढचा चेंडू कोणच्या माध्यमातून मारा केला जाईल. यावेळेला फलंदाजी मार्गून तयार असेल फलंदाज. खंदा फलंदाज होता. दमखम दाखवलाय. प्रयत्न केले जात आहेत. फटका सजवलाय. कारण म्हटलं जातं ना की छत्री पावसाला थांबवू शकत नाही, परंतु पावसात थांबण्याचं धाडस नक्की देऊ शकते. आत्मविश्वास यशस्वी होण्यासाठी खात्री देऊ शकत नाही, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकते. ती प्रेरणा आपण पाहतोय फलंदाजाच्या माध्यमातून. अफलातून फलंदाजी, अफलातून फटकेबाजी पाहायला गावते. यावेळेला दमखम दाखवायचा केला होता विचार फलंदाजाने, परंतु इथे येतो डॉट बॉल. कमबॅक केलं जाते ते मात्र शुभम लोखंडे मॅन फ्रॉम चेंबूर याच्या माध्यमातून. सुरेख चेंडू होता. जेल सुटला जातोय. मुहीन काझी तैनात होता यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये, परंतु इथे मात्र असफल ठरलाय मुहीन काझी. आणि यावेळेला नक्कीच पंचांचा सिग्नल येईल इथे. नो बॉल. खूपच अतिरिक्त धावांची भर इथे टाकली जाते आणि नक्कीच अतिरिक्त धावा खूपच धोकादायक ठरू शकतात आपल्या संघासाठी. षटक क्रमांक मला वाटते इथे दुसरं समाप्त. 2 षटकांच्या अखेरीचा धावसंख्या स्कोर कार्ड वरती 22 धावा, 22 रन्स आपण पाहतोय. 41 धावांचं असं उद्दिष्ट आपल्याला पाहायला गावतं. 41 धावांचं कशा प्रकारे ते पाठलाग केला जाईल. या वेळेला सुरेख चेंडू होता. मुहीन काझी परफेक्ट यॉर्कलेनला टाकलेला चेंडू होता आणि नक्कीच निर्धाव चेंडू पाहायला गावला. अप्रतिम चेंडू तिथे मात्र टाकला जातो तो मुहीनच्या माध्यमातून. या वेळेला नक्कीच वन बम्स करायचा केला होता विचार, परंतु उचली घेणारा चेंडू होता. फलंदाजाला काय चेंडू समजला नसेल. आणि या वेळेला पुन्हा एकदा वाईट बॉल. पंचाचा डिसिजन येईल इथे. 1+1+1 एकूण 2 धावा जोडले जातील. या 2 धाव्याने स्कोर कार्ड मध्ये वाढ. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 24 धावा. याही वेळेला सुरेख चेंडू असेल. यष्टीरक्षक आपण पाहतोय शुभम लोखंडे. या वेळेला आपला यष्टीरक्षण त्याच्या माध्यमातून केला जातोय आणि नक्कीच स्कोर कार्ड झटपट वेगानं बदलताना पाहायला गावत असेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 24 धावा. या वेळेला फटका सजवलाय. फटका सजलाय आणि यल इथे नक्कीच कणकणीत झडपीएल चौकार. अफलातून फलंदाजी, अफलातून फटकेबाजी पाहायला गावते. याही वेळेला सुंदर देखना स्ट्रोक खेळायचा केला होता विचार फलंदाजाला. चेंडू काय समजला नसेल. वेगवान गतीचा चेंडू होता. रत्नागिरी एक्सप्रेस आपण ओळखला जाणारा मुहीन काझी आपण पाहतोय. याही वेळेला सुरेख चेंडू, परंतु जाहीर क्षेत्रामध्ये बायच्या स्वरूपामध्ये धावा मिळालेत 1 आणि 1 धाव्याने इथे मात्र समाधान निभावावं लागेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 3 षटकांच्या अखेरीस 29 धावा.
जिंकण्यासाठी समीकरण उरलंय 12 चेंडू 12 धाव्यांची ते गरज. 12 चेंडूंवरती तब्बल 12 धाव्यांची गरज. 12 चेंडू 12 धावा, काय होणार भावा. एक हाय उलटीत सामना आपण पाहतोय यावेळेला. तब्बल 12 चेंडूंवरती 12 धावा कशा प्रकारे ते खर्च केले जातील पाहूया. गोलंदाजी मार्क करून आपण पाहतोय. संकल्प आलाय. संखू यावेळेला गोलंदाजी मार्क वरती तयार. वैयक्तिक कोड्यातलं पहिल्या संघाच्या वतीनं चौथं षटक. पहिला चेंडू संकल्पयाचा. पहिल्या चेंडूवरती दमखम दाखवलाय. स्ट्रायकिंग एंड वरती होता तैनात तो मात्र आशिकने यावेळेला मला आशिक केलाय आणि सर्व प्रेक्षकांना त्याचा आशिक केलाय. दिवाना करून टाकलाय आणि यावेळेला नक्कीच सुरेख फटका खेळायचा केला होता विचार, परंतु आशिक थोडासा कमी पडलाय. संकल्प गोलंदाजी मार्क करून तयार आणि पुन्हा एकदा प्रहार वरती प्रहार चढवले जातात. आला सेलब. दबाव होणार का कोणता मोठा प्रभाव केला जाईल का पाहूया. आशिक वरती नक्कीच तिथे मोठी जबाबदारी पाहायला गवते आणि तो दबाव निर्माण झालाय तो संकल्पावरती. 9+ असे एकूण 2 धावा इथे जोडले जातील. या 2 धावांनी धावसंख्येमध्ये भर पडली जाईल. धावसंख्या 39 स्कोर कार्ड वरती. जिंकण्यासाठी आता मात्र नक्कीच पुन्हा एकदा नो बॉल आणि धावसंख्या स्कोर कार्ड वरती 40. एका धाव्याची मला वाटतं गरज असेल. यानंतरचा होणारा सामना झुंजार जांभारी बनाम रॉनी स्पोर्ट संघ. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की लवकरात लवकर इथे कॉम्बॉक्स मध्ये यायचं असेल. तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्ही पाहत रहा. झुंजार क्रिकेट क्लब जांभारी आयोजित बाबूशेठ पाटील मित्रमंडळ पुरस्कृत झुंजार प्रीमियर लीग ZPL चा महाथरार 2025 पर्व दुसरे. Exclusive Amit RD. तरी असं